मस्त असे बाहेरून क्रिस्पी, बाबूचा आवाज येता आणि कुरकुरीतपणा तो कमी। यशोदा का नंद लाला, ब्रिज का उजाला है, मेरे लाल से तो सारा जग झिलमिलाय। यो झोपता कसलो, यो डान्स करता। रोज रोज हलीमची पेज खाऊन कंटाळला पोरग्या, म्हणता वहिनी काहीतरी वेगळं नाश्तो व्हायो। मग उडीद डाळ नाही खाऊची, कडधान्य नाही खाऊचा, सिजर झाला तर ह्या खाया, ता झाला प्रेग्नेन्सी रवली तर ता खाय। तो पण व्हिडिओ एक दिवस करूया आपण, प्रेग्नेन्सी रवता तेव्हा काय खाऊया काय नाही, आणि सिजर झाल्यानंतर काय काळजी करू होई, काय काळजी घेऊ। आता त्याका वेगळं नाश्तो काय तर माका मला बरेच दिवस मी मेंदू वडे नाही खाल्ले, उडदाच्या डाळीचे मेंदू वडे करूया आपण। करू घेतात पण ते क्रिस्पी नाही होणार, आतून ना थोडे कच्चे राहतात। तर म्हटलं एकदा बघितलं ना की दुसऱ्यांदा मी स्वतः बनवणार, आणि तुम्हाला पण तुमच्या बरोबर पण शेअर केली गेली ना। काय दररोज घावणे खाया, आंबोळी खाया, डोसे खाया, मेंदू वडो पण बरो असता मस्त खायचा। अगदी काय ते क्रिस्पीनेस पाना असलो ना आणि तसो तर काय अगदी म्हणतात ना पोट भरता मन भरत नाही, त्यातली गत असता मेंदू वडो पण। आणि त्याची रेसिपी आज घेऊन येतो, घातल्यान रात्री उडदाची डाळ भिजत। चला करूया सुरुवात। हो, मिक्सर पासून सुरुवात। ही बघा रात्री भिजत घातलेली डाळ मस्त फुगलिया। मी तुमका सांगलेलं आहे, तुमका अगदी घाई गडबडीत करूचे तर 6 तास आधी भिजत घालायची। आता त्याच्यामध्ये मी हे आल्याचे तुकडे घालते, अर्धा इंच आला घेतलाय आणि हिरवे मिरची तोडून घालते। 3 हिरवे मिरचे घेतलंय मी। आता ही डाळ आपण ह्याच्यात उपसान घेऊया। ह्याच्यामध्ये शक्य तेवढा पाणी कमी घालायचा, आणि पाणी लागणारच कारण उडदाची डाळ चिवट असता, वाटूक जमत नाही, पण थोडा थोडा शक्य तेवढा कमी पाणी वापरायचं। या बघा मी पाणी माका लागला थोडा थोडा पाणी घालून असा वाटून घेतलंय। या बघा शक्य तेवढा कमी पाणी वापरायचा। आता ही मी डाळ ह्याच्यात उपसान घेते वाटलेली। आता ह्या सफेद आणि ह्या हिरव्या की त्याच्यात आपण हिरव्या मिरचीने आला वाटलव ना, म्हणून ह्याच्यात काय नाही कारण ते त्याच्यात मिक्स होतले, कारण ह्या एवढा फेटूचा खरी मेहनत थयचा तरच तुमचे वडे फ्लफी होतले। कढीपत्ता चुरतय तोपर्यंत तर काय हाताची मेहनत वाचूची आहे ना, म्हणून हे बघा ब्लेंडर। आणि वहिनी तुमका दाखवतला हाताची मेहनत कशी आहे बघा। हे असा घेऊया, हस्ती खाली घे उडत असं फेटूया। 8-9 मिनिटाची मेहनत, वहिनी बोलतात 8 मिनिटं असा फेटूया तर ह्या फ्लफीनेस होता। मी बोलली थांबा तुमका दाखवायचं शॉर्टकट, प्रत्येक वेळेला की त्यात अंग मेहनत जास्त करू। आता ह्या कितपत फेटूक वया तर आम्ही तुमका दाखवतले। आणि हो कढीपत्तो माझं चुरून झालं, टाकायचो बरो लागता जरा मध्ये मध्ये इलेलो। ही माझी इंग्लिश टेक्निक, वहिनी तुमका मला काय ती बोलतात ते आपली पारंपरिक टेक्निक दाखवायची। ह्या पीठ आहे ना जसा जसा या फेटला तसा तसा अधिक होतला वाय आणि फुलता ना, हा अधिक होतला आणि त्याच्याबरोबर कलर बदलतो लो। आता ह्याच्यात थोडंसं हिरवो कलर होतो ना तो बघा चेंज झालो आणि सफेद एकदम सफेद होतला, सफेद ढोप ना, जसा तांदळाचा पीठ वाटला असा वाटतला बघा। ब्लेंडरने एवढी मिनिटं लागतात, मग हातान किती मिनिटं लागतात? हातान पूर्ण 8 मिनिटं फेटूक वया या पीठ, तरच तर सरोज म्हणता ना माझे फ्लफी होत नाही आतमधून। या फेटणं म्हणजे काय, पीठ हलक्या करूक वया, नाही तर माझे ना असे त्याच्या ताईमध्ये गोळे तळतले मेंदू वडे होतले तुमचे, पण आतमध्ये कच्चे राहतले आणि जसं क्रिस्पीनेस पणा वयो बाहेर होतो नाही, फेटून फेटून बघा। हा पीठ इला म्हणतात ना, जसं आंबोळ्याचा पीठ कसा येता तसा बघा। 2च बॅच मी वाटलेलं आहे पीठ, बघा किती वाढला। कढीपत्ता इलो तुमचं, टाका टाका टाकून घ्या, एकाच दिशेने फेटूया घड्याळाच्या काट्याप्रमाणे। ह्याका सुद्धा वाटतं 8च मिनिटात नाही, 2 मिनिटात होतला झालं ना, होय तिला ना। आता आपण चेक करूया नाही तर परत वाटूया, बंद करवायचं। हे बघा ह्या मी वाटीभर पाणी घेतलेलं आहे, वाटूक अर्धा वाटी पाणी लागला आणि ह्या उरलेला पाणी आता बघा माझ्यामध्ये झाला असताना तरी पण डाऊट नको। ह्यो गोळो असो टाकायचो वर पेव आहे ना, पेव म्हणजे वर येऊ झाला।
बघा ह्या बरोबर फेटून झाला, खाली गेलो आणि पटकन वर येलो. तसेच मेंदू वडे पण तेलात जाऊन वर येतात ना. हा, तुम्ही हातान फेटला असतं ही टेक्निक वापरायची. पाणी घ्यायचा आणि आपला पीठ असा टाकायचा भुतूर, वर पेऊक लागला म्हणजे तुमचे मेंदूवडीचा पीठ बरोबर फेटून झाला. एकदा दाखवा हाताने कसा, घड्याच्या काट्यासारख्या. नाही दाखवते मी. हे बघा, ह्यो चमचो घ्यायचो. ह्या बघा, तुमच्याकडे जर फेटूचा तगला काय म्हणतात गो सरोज? काय म्हणतात तर आता आठवलं नाही, तुम्ही खाली कमेंट मध्ये सांगा. पण आम्ही एका नाही त्या फेटलाच त्या का ब्लेंडर हा, ब्लेंडर जर नसत तुमच्याकडे तर ह्या आपला घरगुती ब्लेंडर ह्या पण नसत, ह्यो आपलं चमचो, ह्यो ढवळूचं काम मस्त करता. ह्यो बघा, हा तो चमचो असो घ्यायचो आणि ह्या पीठ असा वर करायचा, असा ह्या असा फेटायचा. ह्याने पण काय होतं, पीठ तुमचा चांगला फुलून येतं. पण इतक्या फेटूचा लागतं बरोबर 8 मिनिटं. नाही तर तुम्ही कमी फेटशाल आणि म्हटलं वहिनी माझे फ्लफी नाही झाले. हा, पण त्यासाठी तुम्ही काय कराल, तुमची परीक्षा घ्यायची. आता पाण्यात जरासा पीठ टाकायचा, वर येला की समजायचा आमचा व्यवस्थित नाही येला, परत फेटा. आता ह्या मीठ चवीपुरता आता तासुद्धा ढवळून घेऊया. होय, तुम्ही बारीक असे खोबऱ्याचे तुकडे घातलास तरी चालात. आपण आला आणि मिरची वाटूनच घातलं. आता ह्या ठेवूची गरज नाही, आपण तेल तापेपर्यंत ह्या काय 2 मिनटं ठेवलं होतास. आता तेल तापत ठेवूया. आता वडे तळू तेल मी आधीच त्यात वतून ठेवलेलं आहे, तापलेलाच तेल होता. आता ह्या बघा, आमच्याकडे ती मशीन नाही. आता फेटूचा ब्लेंडर तर होता, पण ती वडे करूची मशीन आहे ना, ती नाही. ती पण गावता बाजारात, पण मी असेच करते. हे बघा, फडको घ्यायचो, वाटी घ्यायची. दाखवते परत. हे बघा, ही वाटी घेतलंय. ही अशी उलट्या बाजूक जरी केलास तरी चालत, नाही तर अशी केलास तरी चालत. ते काय हो, असो पातळ असो फडको घ्यायचो. रुमाल घेतलास तरी चालत, वाटी पूर्ण तो गुंडाळलं जाता. घट्ट फक्त पकड धरायची त्याची. तुमका नाही जमत तर रब्बर बांधा. आता तेल थंय तापला. आता ह्या वाटीकचा फडक्या गुंडाळे ते का असं पाणी लावतंय. माका हातीन पण येतात, पण मी काय ह्याच्यामध्ये तांदळाचा पीठ आणि रवो मिक्स नाही केलंय. ह्या असा सोईन करायचा, मध्ये असं होल करायचो. ह्यो बघा असो, आणि ह्या सावकाश आच मंदच करायची. ह्या करते वेळी हात फास्ट ठेवू होयो, कारण आपला तेल पण बरोबर तापला. आता जो पहिलो सोडलेला आहे तो बघा, पलटी करून घेतलंय. फक्त ह्याच्यात जरा पाणी असतं म्हणून. हे बघा, हे आता आपल्यात थोडंसं, एकदम जास्त पण हे नाही करायचे लालसर. आता मी अलटून पलटून मंद आचेवरच, माझ्या हातीचा पाणी पडता भुतूर. आता सरोज हे तळक असताना तर मी सोडत गेलं असतंय आणि त्या तळूक उभ्या राहिला असता. आता ह्या काय होता, माझ्या हातीचा आहे बघा पाणी गळता. हो, सगळ्यात पहिलं सोडलेलं आहे मी. मी छोटंच जो आपण पोह्यांचा चमचा, त्याच पोह्याच्या चमच्याने ह्या घेतलंय बघा. पण वड्याचा बॅटर मस्त फुलला. वडे आपले जेवढे घरी असतात तेवढे, हॉटेलमधली साईज नाही. हे बघा, आवाज इलो मस्त असे क्रिस्पी. आणि हे बघा, आतून पण परफेक्ट. मंद आचेवर जर केलास तर आतून पण पीठ असा रवत नाही. आता मी दुसऱ्या बाउलमध्ये वरतीच पीठ घेतलंय आणि तुमका असा हातीन दाखवतंय. हे बघा, हे असं गोळा हातीन सोईन करून घ्यायचो, मध्ये असं अंगठो घालायचो, हे असं सोडायचं. परत आपण पाण्यात हात घालायचा. फक्त प्रत्येक खेपेक तुमका हात पाण्यात घालूचो लागतो लो.
तुमका वाटता तो सेफ येत नाही बरोबर, पण येतात असं काय नाही. पाण्यात घालून असं अंगठो असं हुतूर घालून असं अलगद सोडायचं. फक्त सोडतोय पेशंट ठेवू होय, घाई घाई केला असता हात धगावतलो. हे आपल्यात प्रॅक्टिस असत ना तर बरोबर परफेक्ट गोल येतले. त्यांना कशी रोजची प्रॅक्टिस झालेली असताना तरी पण बघा मी बोलले ना सेफ आकडो तिकडो नाही येतलो गोल आणि मध्ये होल सुद्धा येतलो. आता हे सुद्धा आपण मंद आचेवर ही बॅच चांगली कुरकुरीत शिकून घेऊया. चला तळण्याचं काम करूया. मस्त वडे फुगले, आता त्यांना तळून घेऊया गोल्डन रंगार. मस्त. काय हो हे काय म्हणतात सांगा. वडं फुगलो. कित्या फुगलो कित्या फुगलो फ्लफीनेस तुम्ही कित्या फुगलो पीठ तुम्ही पीठ फेटल्याशिवाय वडू असं फुगाचो नाही. त्याच्यामुळे पीठ फेट नाही त्यातली ट्रिक. आणि साचून असलेलो की असंही वाटीक कपडं बांधायचो. पण पाणी आणि आग हा मगाशी बघितलंस ना पाणी कसा तडतडत होता, कारण सारखं हात माझा पाण्यात जातलो. आता कसं जो पाण्यातला हात मी बाजूक करतोय आणि हाती सोडतोय. आता सकाळची वेळ ना त्याचा हगीच काढूचा, त्याच्यानंतर त्याला दूध द्यायचा, बाळगुट्टी पण द्यायची, बाळगुट्टी द्यायची. तर त्याचं सगळं प्रयोजन करून येईल. हेंका पलट हे पण फुगून वर येईल बघा. मस्त असे मेंदू वडे तुम्ही करून खाया. तो वय होतो नाही भुतूर त्याला जवळ नको बाय. आता जे लाल झाले ते काढ तेला जवळ. हा बरोबर. तेला जवळ आणताना लहान मुलांना नको बाबा. मस्त बघा. आता लाल बोलले ना तर लाल वरनच गाणं. आता हे लाल होतात तोपर्यंत गाणं. यशोदा का नंद लाला ब्रिज का उजाला है, मेरे लाल से तो सारा जग झिलमिलाए. रात ठंडी ठंडी हवा गा के सुलाए, भौर गुलाबी पलकों से चिलमन जगाए. जू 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 जू. यो झोपता कसलो यो डान्स करता. उठला ना 8 वाजल्यावर झोपलाय. ह्याच्यावरून ना मला एक आठवला. माझं जेव्हा नवीन नवीन लग्न झालेलं ना, म्हणजे नवीन माझं लग्न झालेलं तेव्हा सोनम 1 वर्षाची होती आणि माझे पिरियड आले ना की मला पोटात दुखायचं आणि मी पोटात दुखलं की मी बाहेर झोपायची हॉलमध्ये सोनमच्या बरोबर. सोनम त्या कोपऱ्यात मी ह्या कोपऱ्यात. त्या वहिनी गाणं गायच्या. ती सोनम काय झोपायची नाही पण ते गाणं ऐकून मी बरी झोपायची, कारण पोटदुखी झोप लागतच नसायची. अंगाई गाऊन त्या का मोठेपणी झोप आहे की त्या नाही येतात अशी गाणी अंगाई गायली ना. माझं 2 नंबर दीर काय करी सोनम झोपला वायच खोचायचे म्हणजे वहिनी गाणं बोलता परत असे करायचे. मस्त असे बाहेरून क्रिस्पी बाबूचा आवाज येता आणि कुरकुरीतपणाचो कमी, म्हणून मी आधीच तुमका दाखवलेलं आहे. मध्येच 1 बॅच झाल्याबरोबर असे हे क्रिस्पी वडे तुम्ही नाश्त्यात नक्की करून बघा. मेंदू वडे हो झटपट होतात आणि लागतात पण नाही. ह्याच्यात आम्ही मुगाची डाळ घातली ना, तांदळाचा पीठ घातला ना, रवो घातलो. फक्त उडदाच्या डाळीचे वडे. आणि झाले किती गो 30-40 म्हणजे ही घरगुती साईज. मी एकच चमचा घेतलाय. मी तुमका बनवते वेळी सांगितलंय. आणि तुमका हॉटेलची साईज करू जी आता 30 होतील. हे 2च देतात ना हॉटेलमध्ये म्हणून ते मोठे साईज. याच्यापेक्षा मोठे पण असतात. याच्यापेक्षा मोठे असतात. म्हणजे ह्या आमचा जो हा ना प्रेझेंटेशनचा भांडा त्याच्यात 2च राहतो तेवढं मोठं असतं. म्हणजे हे 4-1 प्रत्येक हॉटेलवर साईजचे दिव आहे. आणि गाडीवर एवढीच साईज गावतात. असे मेंदू वडे तुम्ही नक्की बनवा. परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमची अंगाई कशी वाटली तर पण सांगा कमेंट मध्ये. रडतोय चालू आहे ना म्हणून. चालेल पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद. बाय बाय.